कसाई दोडामार्गच्या जनतेने 5 वर्ष अगोदर भारतीय जनता पक्षाच्या विचाराची नगरपंचायत आम्हाला इथे निवडून दिली आणि ह्या 5 वर्षामध्ये आपण जर अनुभव घेतला असेल तर आमचे नगराध्यक्ष चेतन चव्हाण जी असतील आणि आमचे सगळेच सहकारी नगरसेवक म्हणून त्यांनी अत्यंत नियोजित विकास आपल्या ह्या शहराचा करण्याचा प्रयत्न केलेला आहे। आताही एकाचं लोकार्पण झालं आहे, दुसऱ्याचं भूमिपूजन झालं आहे आणि पुढच्या 3 महिन्यामध्ये हे नमो गार्डनही तयार होईल आणि जिल्ह्याचं सर्वात मोठं नमो गार्डन हे आपल्या कसाई दोडामार्ग शहरामध्ये निर्माण होत आहे, याचा आम्हाला निश्चित पद्धतीने अभिमान आहे। त्याचबरोबर ज्या मेहनतीने ह्या शहराच्या विकासासाठी माझे सगळे सहकारी जे काही प्रयत्न करत आहेत, धावपळ करत आहेत, मी जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून निश्चितपणे त्यांच्या मागे उभा आहे।